कोल्हापुरातील राधानगरी धरणातलं पाणी कमी झालंय. धरणातलं पाणी कमी झाल्याने बेंजर विला पर्यटनासाठी खुलं झालंय. बेंजर विला महाराष्ट्रातील ऐतिहासिक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील एक अतिशय भक्कम धरण म्हणून राधानगरी धरणाला ओळखलं जातं. सध्या या धरणातील पाण्याची पातळी कमी झाली. धरणातील पाणी साठा कमी झाल्यामुळे येथील एक ऐतिहासिक ठिकाण पर्यटनासाठी खुलं झालंय. बेंजर विला असे या ऐतिहासिक ठिकाणाचे नाव आहे. 1910 या धरणाच्या प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली तेव्हाच या धरणाच्या मधोमध असलेल्या छोट्या बेटावर अतिशय देखणी अशी एक वास्तू उभारण्यात आली. धरण बांधकाम देखरेखीखाली राहावे यासाठी अनेक वेळा शाहू महाराज स्वतः या ठिकाणी वास्तव्यासाठी असायचे. राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्याच्या कृषी क्षेत्राला एक वरदानच आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. अत्यंत दूरदृष्टीने 1908 साली राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरणाची पायाभरणी केली आणि प्रत्यक्षात राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जे साधारण 1940 नंतर या धरणाचा प्रत्यक्ष व्यवहारी उपयोग कोल्हापूरच्या कृषी क्षेत्राला होत गेला. राधानगरी धरणाची रचना, त्याचं पाणलोट क्षेत्र हे सगळंच विस्मयजनक आहे आणि अभियंता शास्त्राचा तो एक अत्युत्कृष्ट नमुना आहे.